त्याल कसं लेक म्हणारी तुगल मामाक लवचक कोण गे नाही लिंक नवे अगल वेसो अनबो सुका हावे Miguel Bailen magsawt purahay kalint na metumni. Kalratti dukuno shiij करतस तोंडाईल हरी मग सवतस इकडेंतू अंग दुखी इकडेंतू गेल साव कसं कोरची संगती ಕೊರ್ಚು ಕೋರ್ನು ಅತಂಗಲ ಚಾಡಿ ಸಂತಸತ್ವೆ ತುಮಕ ದುಕ್ಕಿ ತಲ ಒಟ್ಟು ಮಿಸಾಗಿ ಪಿಟ್ಟಿ ಬರ ಲೈಟ ಮಗಿರಿ ಸೊಣ್ಣ ಕತ್ತ ನಿರಾವ್ಯನ್ ಘಸಿತ ಹೊಳ್ಳೆ ಮಾ ಸರ್ವೇರಿ ಅಂಗ ದೂಕಿಗೋ ಬೇಜಾರ್ದವನ್ಗೆಲ್ಲಗೋ ತಜ್ಮತಿಂತು ತುಗಲ್ ಸಾವು ಮಳರಿ ಮಕ್ಕಷ್ಟು ಗತ್ತಗೋ ಹೊಳೆ ಮಾ ಏಕ್ ಬಂತ ಮಾಪಿ ಕರಿಗೋ ಮಾರೈತಿ ಕೊರ್ಚು ಕೋರ್ನು ಅತ್ತ ಬೇಜಾರ್ कोण घेतला का संप्रयोजन सांगला की ना तुमका ह्या प्राम तनी सांगिल नाही त्यांनी कितले डान्स करून ती कसंदला गंमत करून ती आम्ही न त बैसून पडे म्हणून कितले सांगले तुमका किरा सांगला वेरी सांगले ऐकल वे अनबसी येते हा तुमको त्याल वरे लायतल नी तुमगे दूकी पळोचे दायनशी त्याल कतकत थोडचे दवरलेल हमे लगी चाडी सांगतात चाडी अपे येते असणार तुमगेले मगाचे गुलगुल गुलाबी ती कापे येते तिगे लगी त्याला संगती ಹೊಳೆ ಮಾ तू असताना गुलाबी कपचगो नाकुगो ಹೊಳೆ ಮಾ त्याला हा हात दोन डान्स कर शकती रे तुमका हा डोळ्यान तू सन्नी करतस नक्का म्हणून दलरी प्राय चल्ले मीसू तशी डान्स करतात वे डान्स तशी नाही गो ಹೊಳೆ ಮಾ एक म्हणतो डान्स स्टेप करताना अय्य जोर दुखे गो डोळे कडवून पडची तशी धल गो त्यातनं गुलाबीन हात मुकार केल नव्हे आवलेकला ती मग धरत म्हणू टायमार कसं कोरका म्हण कळण्याशी तिगेल हात धरल गो हात धरल कोलती डान्स करू सुर केली मग कसं कोरका म्हण कळण्याशी तिगे लोट हेज्जी गल्ली गो ते गुलाबीन हात धरले कुठले तुमका नवे चैतन्य आईल दिसता नवे कसं डान्स धूक केसिली डोळ्या कळव के कसिली तस डान्स करतात वे हा कोणा सांगचे तुम्ही पूरा तुमगेले प्लान तिवे सांगतेसिली भवेची चंद स्टेप घालता भवेची डान्स करका म्हण दिसता म्हणू वयार राग तंडी तसिली वयारी का एक वयार मेळले समदल्ले अनबोसी येती तिथलं जनाला एद्राक हावदू की दायना म्हण सांगलारी हसनत कोहळे मा मी गेले एकलेले नाही तू गेले मर्याद वत्त नाही गो होळे मल बम्मुण काय प्रयोजन ना म्हणतात नव्हे तज्ज खती गो होळे मा तज्ज खतीर हाव कष्ट पाऊन डान्स केलेल गो नका मका नीच कोप हाडो नका ती मगे हाव कसं करती माका गोतना हत्ता मेळलेला घेऊन बडेल हाव तुमका बदा सांगतस को हळे मा तिगे लोट डान्स कर का म्हण मग कसं हेडी नासिल गो आता कर हा ते इंटर अब्बा कासिले कसले डान्स मुकार सिलेले हा त्याजमध्ये तू तिने पद्दू म्हणचे तुम्ही हाय गुलगुल म्हणचे मग किती कोप येतसिल गोतस की हात मुष्टी कोण तुम्हाला मुष्टा का मारिया म्हण दिसतसिल बम्मुणू म्हण तडसून घेतलं हावे कसं कोच कोहळे मा तिने पद्दू म्हणताना मग केक न माने खुश दहच गो तू तशा न मारे ती पुणी आपेल नवे म्हणून खुशी दलगो तिने पद्दू म्हणून खुशी दत्वे आणि वे हावे तशी अपेता पद्दू म्हण तुका कशी खुशी दिसत गो तशा पै दलर मग केकच्या रंगात लावून मसाज कर गो आणि पट्टी पैया केकच्या हुनवून उदकान मार गो मारायती हाव कुर्टा दुखी पट्टी दुखी तू वळवळ तसं तुमका त्याल गाऊन रगड कावे मिचन दाय ना अपे येते गुल्ला का
तुमका ती पळेल कुडल्या तसं नाही तुमगेल मी से नवी लिंग नर्तना करते नव्हे ठीक आहे तुमगेल ते डान्स करच मला भारी खुशी नव्हे आपा येते का अप्पो येत असिले हाव आपले रीती यान म्हणेश ना दलरी तू कुवा पास बेजार करच कसले का म्हण अय्यो तुमच्या असल आशस्वे तुमका आपा येते ती कशी येता कशी तुमका त्या घाल रगडत म्हण हावे पळेता आपा येते अपोचे तशतलरी तू मग त्या लाईना म्हणल्यार नी कसं करचे ती का पैता आमच्या घरा येऊ होती हे कुडा पाय दवर पाय मोड हात दिनी त्याला रे मिगेल नाव होळे मा फटीक त्या लवकवे तुमका त्या लवकवे आड पडती चाल घेऊन मिगेल कोप तीरू छोरक तुमगेल अंगर बड निदल रे मगिर संगती बड बडम दवरता मिगेल कोप तीरू छोरक बडे थांवा घरा गेल मागीर अशी दत्त म्हणू पाप ते सदानंदन सांगिले हांव तागेल उत्तर ऐकू का आसिले घे घे म्हण मस्त वत ऐकेल्लो ऐकन तिल ती हातावन बसू का जाल्ले ताण सांगिल म्हणकेच हांव एक चोर घेतील जाल्यारी हे कष्ट याना आसिले येयो तशी पडना कोहळे मा चुकून कसंकी सांगले गो हांवें एक तोट्टू वरे घेनी गो तान म्हणले पी म्हण वता केल्ले गो एक हयनी वरे आपणी कोहळे मा चिक्की राब रे बाबा रेकॉर्ड करतेस रे नाही ते कप्पन तुला चोरी कर का असेल का चिक्की घट्टी उलयत असेल बिल्ली तुवे